दाबला कॅमेरामॅन फोकस करो जे मावशीला आवाज दे इकडं. मावशी तुझे केस वालते येईल तुम्ही चहा करा तोपर्यंत. असा लावा मोबाईल कनेक्ट करा तुझा अडकत नाही. माझा अगरबत्ती कुठे आहे? न अटकणारा मोबाईल पाहिजे असेल. अगरबत्ती कुठे आहे? तुम्ही आणली रे त्या फल्यांच्या पाठी बॉक्स ठेवले बघा. हा तो ठेवायला विसरलो मी तिथं. आहे ना? इकडे पण आहे. बघ त्याला कशी बाहेर ठेवला असता ना आणि कमी झाला आवाज. तो ह्याचा आहे डबलचा आहे. होती. डबलचा आहे तो. अरे मला जायचं होतं आणायला. माझे पण द्यायचे. पिटला तीच येईल आता इथं. ते बाय